नमस्कार, स्वागत आहे तुमचं पदार्थ रेसिपीज मराठीमध्ये। आज आपण उपवासासाठी झटपट अशी भगरीची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी आपण साहित्य पाहून घेऊ। इथे मी 2 चमचे वरई घेतलेली आहे, याला भगरही म्हटलं जातं। त्याचबरोबर घेतलेले आहेत ड्रायफ्रूटचे काप। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घेऊ शकता। इथे मी 5 चमचे साखर घेतलेली आहे। साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। त्याचबरोबर घेतलेली आहे वेलची पूड। इथे माझ्याकडे आहे 1 ग्लास दूध। दूध शक्यतो म्हशीचंच वापरायचं। माझं हे दूध 2-3 वेळा तापवलेलं आहे आणि मी यावरची मलाई नाही काढलेली। मी शक्यतो खिरीसाठी असंच दूध वापरण्याचा प्रयत्न करते, कारण त्याला जास्त आटवत बसण्याची गरज नसते आणि मलाईमुळे खिरीला टेक्स्चर छान येतो आणि खीर छान रिच होते। तुम्ही याऐवजी नॉर्मल म्हशीचं दूधही घेऊ शकता। आणि इथे आपल्याला लागणार आहे 2 चमचे तूप। सर्वात आधी ही भगर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून त्यातलं पूर्ण पाणी काढून घेणार आहोत। याला काही धूळ वगैरे असेल तर निघून जाईल आणि भगर छान स्वच्छ होईल। आता इथे मी एक गॅसवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे। यात 2 चमचे तूप घालून घेऊ। तूप छान गरम झालं की आपण यात गार्निशिंगसाठी लागणारे ड्रायफ्रूटचे काप तळून घेऊ। ड्रायफ्रूट तळताना नेहमी गॅस मंद आचेवर ठेवायचा। आता हे ड्रायफ्रूटच्या कापांना छान सुंदर कलर आलेला आहे। आता आपण हे काढून घेऊ। यात आपण धुवून घेतलेली भगर घालू आणि 1 मिनिट तुपामध्ये छान परतून घेऊ। त्यामुळे भगर चिकट होत नाही आणि चवीला छान लागते। इथे हे आपली भगर परतून झालेली आहे आणि थोडा कलरही चेंज झालेला आहे। तर यात आपण दूध घालू। दुधाला एक उकळी येऊ देऊया। खीर हे नेहमी लो टू मीडियम गॅसवरच बनवायची आणि त्याला सतत ढवळत राहायचं, कारण ती तळायला चिटकू शकते। आता खिरीला छान उकळी आलेली आहे। आपण असं सतत ढवळत भगर छान शिजवून घेणार आहोत। भगर शिजत आली की आपण यात घालू ड्रायफ्रूटचे काप। हे फ्राय न केलेले ड्रायफ्रूट मी यात घालतीये आणि याला छान मिक्स करून घेऊ। भगर छान शिजली आहे। आता आपण यात साखर घालू। त्याचबरोबर घालणार आहोत वेलची पूड। छान मिक्स करून घेऊ। साखर छान मेल्ट होईपर्यंत त्याला शिजवून घेणार आहोत। साखर छान मेल्ट झालेली आहे आणि आपली खीरही बनवून तयार आहे। परत एकदा खीर छान ढवळून घेऊ। सर्वात शेवटी आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट घालून याला छान गार्निश करून घेऊया। इथे हे आपली भगरीची खीर बनवून तयार आहे। उपवासासाठी काहीतरी गोड बनवायचं असेल तर याला नक्कीच बनवून बघा, चवीला खूपच छान लागते। मी इथे वरतून तळलेले ड्रायफ्रूट टाकून याला सर्व केलंय। नेहमीप्रमाणे आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा। त्याचबरोबर पदार्थ रेसिपीज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।